पाथर्डी तालुक्यातील जवखेड खालसा येथे घडलेल्या तिहेरी हत्याकांडाला आज महिना उलटून गेलाय। तरीही आरोपींना पकडण्यात पोलिसांना अद्यापही यश आलेले नाही। पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात आजकाल सर्वत्र खून, मारामाऱ्या, दरोडे यासारखे गंभीर गुन्हे घडत असताना पोलीस प्रशासन मात्र याकडे डोळेझाक करतंय। सोमवारी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार राजीव सातव यांनी जवखेड हत्येतील पीडित जाधव कुटुंबाला भेट देऊन घटनेचं गांभीर्य समजून घेत जाधव कुटुंबाचं सांत्वन केलं। सर्वसामान्यांच्या विकासाच्या बाता मारून सत्ता मिळवणाऱ्या भाजपच्या सरकारनं मात्र याकडे दुर्लक्ष केलंय। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाधव कुटुंबियांना भेट देण्यासाठी वेळ नाही, त्या मुख्यमंत्र्यांनी राज्याची माफी मागावी असं मत खासदार राजीव सातव यांनी व्यक्त केलं। जवखेड हत्याकांडाला जवळजवळ महिन्याचा कालावधी लोटला। या राज्यामध्ये या हत्याकांडाचा तपास लावण्यामध्ये गृह खात्याला पूर्णपणे अपयश आलेलं आहे। मुख्यमंत्र्यांना मागच्या 20-25 दिवसामध्ये या ठिकाणी येण्यासाठी सुद्धा वेळ मिळाला नाही। गृह खात्याचा राज्यमंत्री सुद्धा यांना नेमण्यासाठी आजपर्यंत वेळ मिळालेला नाही आणि पोलीस यंत्रणेचं पूर्णपणे अपयश या हत्याकांडाच्या तपासामध्ये आहे। ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी अत्यंत गलथानपणे आणि कॅज्युअली या हत्याकांडाच्या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे त्याचा आम्ही निषेध करतो। येत्या 8 दिवसात जवखेड हत्याकांडाचा तपास सीबीआयकडे न सोपवल्यास राज्यभर उग्र आंदोलन छेडण्याचा इशाराही सातव यांनी दिलाय। आमची मागणी ही आहे की या तपास जो आहे त्याचा जो तपास हा सीबीआयकडे दिला गेला पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये दिलगिरी आणि माफी व्यक्त केली पाहिजे की राज्य सरकारचं हे अपयश आहे। येणाऱ्या काळामध्ये या हत्याकांडाचा जर तपास सीबीआयकडे दिला नाही तर उग्र आंदोलन आमच्याकडून करतो। सी24 तास साठी विशेष प्रतिनिधी हरिहर गर्जेंसह सौरभ गायकवाड, पाथर्डी।